जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडतं यूट्यूब चॅनलमध्ये, जे नाव आहे शेठ माणूस क्रिएशन. तर तुम्ही आत्ता एक बॉय स्पेशल व्हिडिओ एडिटिंग पाहणार आहात आपल्या व्हिडिओमध्ये ह्या. तर त्या व्हिडिओचा परिव्यू तुम्ही आत्ता पाहणार आहात. हा घ्या परिव्यू. ओके, तर हा व्हिडिओ बनवणं खूप सोपं आहे. ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. अलाइट मोशन मी तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड केलेला आहे. अलाइट मोशनची लिंक टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. टेलिग्रामला तुम्ही जॉईन व्हा, तिथं मी ते पिन केलेलं आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. आणि ह्या व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे ते मी मेडफायरच्या लिंकने तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. त्या मटेरियलला 2 पार्टमध्ये पासवर्ड आहे. तर त्या पासवर्डसाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहायचा आहे. तर ते 2 पार्ट तुम्ही एकत्र करायचं आणि अनझिप करताना ते एक्स्ट्रॅक्ट करताना ते टाकायचं. मग तुमचं मटेरियल जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट होईल, तेव्हा तुम्हाला ते मिळून जाईल. हा व्हिडिओ खूप कडक होणार आहे. ह्यामध्ये आपण काही थोडेसे नवीन इफेक्ट्स वापरले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि एक कमेंटसुद्धा करा. चला तर थोडा वेळ नाही घालवत, आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. ओके, तर अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस येईल. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला सिम्पली ह्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन आहे ती ओपन करायची आहे. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक प्रीसेट लिंक दिलेली आहे ही अशी. ती सिम्पली तुम्ही त्याला टच करून ओपन करायची आहे. टच केल्यावर लोडिंग घेते थोडीशी. लोडिंग घेतल्यानंतर आणखीन एक लोडिंग घ्यायचं, एक इंटरफेस येईल. नंतर डायरेक्ट इम्पोर्टच्या ऑप्शनवरती आपण टच करायचं आहे. इम्पोर्टच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर पॅकेज डाउनलोडिंग. आता डायरेक्ट हे ओपन होईल. ह्या प्रीसेट लिंकचं मी जे काही क्रेडिट आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ओके, तर आपल्याला आता व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत आपण. तर सिम्पली इथं प्लसवरती टच करायचं. टच केल्यानंतर हा जो 3 नंबरचा रेषा आहे 4x5चा तो सिलेक्ट करायचा आहे आणि डायरेक्ट इथं काळा बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आणि डायरेक्ट क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिम्पली प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू वॉल म्हणायचं. आणि मी तुम्हाला जे काही मटेरियल दिलेलं आहे तिथं तुम्हाला एक ही व्हिडिओ क्लिप दिलेली आहे, म्हणजे याचा आपण म्युझिकसारखा यूज करणार आहोत. तर याच्यावरती टच करायचे, 3 डॉटवरती टच करायचे वरच्या आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर आपल्याला सिम्पली खालचा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा आहे. तर ओके, आपल्याला स्टार्ट लिहायचं, प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे आणि मी तुम्हाला इथं पहिल्यांदा इमेज दिलेली आहे ही किंग नेमची, ती सिम्पली अशी ॲड करायची. ओके, तर अशी बरोबर मधोमध ठेवायची आहे. बरोबर मध्ये बसलेली आहे की नाही त्यासाठी आपल्याला याच्यावरती टच करायचं, मूव अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं आणि बरोबर असं त्यावर टच करून बघायचं आहे बरोबर मध्ये बसली का नाही. ओके, तर बरोबर मध्ये बसली आहे, काही विषय नाही. तर ओके, तर आपल्याला आता बीट ऐकायची आहे. ओके, तर आपल्याला बीट इथं बरोबर इथं तुम्हाला 5 सेकंद 24पर्यंत जायचं आहे आणि इथं बुकमार्क करायचं आहे. बुकमार्क केल्यानंतर आपल्याला सिम्पली ही जी PNG आहे असं पहिल्यांदा 2 बोटांनी बारीक करून घ्यायचं. नंतर ही PNG आहे ती इथपर्यंत बरोबर बुकमार्कपर्यंत जायचं आहे. ओके, तर बरोबर इथे गेल्यानंतर दुसरा 2 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं. टच केल्यानंतर आपल्याला सिम्पली तर आता प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं, व्ह्यू वॉल म्हणायचं आणि जे जे काही तुमचे फोटो टाकायचे असतील ते तुम्ही असे 1 बाय 1 टाकून घ्यायचे आहेत. फोटोवरती टच करायचे आणि 3 डॉटवरती टच करायचे, फिल स्क्रीन करायचं आहे आणि नीट सेट करायचं आहे. जर नसेल सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर सिम्पली एकदा आपण बीट ऐकायची आहे अजून एकदा. बरोबर आपल्याला इथं 7 सेकंद 15पर्यंत जायचं आहे. तिथं देखील बुकमार्क द्यायचा आहे आणि आता प्लसवरती टच करून असे आणखीन फोटो ॲड करायचे आहेत 1 बाय 1. ॲड केल्यानंतर सिम्पली फिल स्क्रीन करायचं आहे आणि त्याला नेट सेट करायचं आहे असं.
नेक्स्ट बीट आता आपली 9 सेकंदाला आहे. तर 9 सेकंदाला तुम्ही बुकमार्क करायचं आहे आणि पुढे प्लसवरती टच करून इमेज आणि व्हिडिओवरती जाऊन आपला जे काही फोटो आहे तो ॲड करायचा आहे. तुम्ही असे जिथे जिथे बीट आहे तिथपर्यंत असं तुम्ही ठेवू शकता. बरोबर, मी पण आता ऑल फोटो ॲड करतो, तोपर्यंत व्हिडिओ स्किप करतो मी. ओके, तर मी असे 1 बाय 1 फोटो ॲड केलेले आहेत. तुम्ही बरोबर बीटनुसार तुमचे जे काही फोटो आहेत ते असे ॲड करायचे आहेत. तुम्हाला जसं बीट वाटेल तसं तुम्ही हे फोटो ॲड करू शकता. तर फोटो ॲड केल्यानंतर आता आपली सेकंड स्टेप, नंतर इथून बॅक यायचं आहे, प्रोजेक्ट्सवरती जायचं आहे आणि आत्ता जो तुम्ही इम्पोर्ट केलेला प्रोजेक्ट होता तो त्याच्यावरती टच करायचं. त्यातले जो तुम्हाला दुसरा पिक दिसतो त्यावरती टच करायचं आहे. इफेक्ट्सवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचं आहे. कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर इथून सिम्पली माघार जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला सिम्पली इथून आत्ता जो आपला प्रोजेक्ट चालू होता त्यावरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुमचा जो पहिली PNG होती किंग नावाची त्यावरती टच करायचं आहे. इफेक्ट्सवरती जायचं आहे, 3 डॉटवरती टच करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करायचा आहे. ओके, तर एवढं बरोबर झालेलं आहे. आता इथून सिम्पली 2 बोटांनी बारीक करून घेतो. नंतर दुसऱ्या ह्या फोटोवरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर इफेक्ट्सवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर इथं जो टाईल्सचा ऑप्शन आहे तो इथून असा रिमूव्ह करायचा आहे. रिमूव्ह केल्यानंतर याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्ट्सवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर आता सिम्पली इथून हा प्रत्येक फोटोला असा पेस्ट इफेक्ट करायचा आहे इफेक्ट्सवरती जाऊन. ओके, तर माझं इथे होत आलेलं आहे. 4 फोटोंना टाकलेलं आहे मी. आता 1 बाय 1 ऑल फोटोला टाकतो. ओके, तर मी हे सगळं ऑल इमेजेसला ॲड केलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. खूप म्हणजे खूप कडक झाला. आपल्याला लास्ट स्टेप आपली ही स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती टच करायचं, इमेज आणि व्हिडिओवर जायचं, व्ह्यू ऑल म्हणायचं आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर मी तुम्हाला हा एक इफेक्ट दिलेला आहे फायरचा, तो सिम्पली असा ॲड करायचा आहे आणि त्याला ॲड करण्यासाठी मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती जायचं आहे आणि त्याला असं 2 नंबरचं ऑप्शन आहे रोटेटचं, त्यावरती टच करून 90 अंशापर्यंत न्यायचं आहे. 90 अंशापर्यंत घेतल्यानंतर याचं जी काही ही तुम्हाला खालची स्ट्रेंथ दिसते ती 3 नंबरची ती अशी वाढवून घ्यायची आहे. वाढवल्यानंतर एकदा सेट बघायचं नीट बसलं आहे का नाही. बसलं नसेल तर बसून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे, लाईटनवरती जायचं आहे आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ ह्यामुळेच तर खास होणार आहे. या व्हिडिओमध्ये ह्या फायर इफेक्टसोबत थोड्या आगीचा पण आवाज येतो. तर इथं आता लास्ट स्टेप आपली आत्ता इथे एक आपलं लोगो टाकायचा आहे. आता सिम्पली आपल्या इमेज ॲड करायची आणि सेव्हटीपर्यंत त्याला खेचून घ्यायचं आहे. खेचल्यानंतर त्यावरती टच करायचं आहे, ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जायचं, डार्कनवरती जायचं आहे आणि तुम्हाला ह्यातला जो कोणता इफेक्ट चांगला वाटतोय तो ॲड करायचा आहे. मला इथं डार्क कलर हा चांगला वाटतो तर मी हा ॲड करून टाकतो. ओके, तर त्याला असं लहान करून इथं ॲड करायचं आहे. तुमचं जे काय लोगो असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. नंतर ह्याला एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तयारवरती टच करायचं आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आपलं एक्सपोर्टिंग इथे चालू झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओत. मला गर्व आहे, मी आहे मराठा. मला गर्व माझे शिवाजी राजेचा. मला गर्व माझे मराठी मातीचा. मला गर्व आहे.